नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला प्रतीकने पाठवलेली आहे. तर वेळ न घालवता चला ऐकूया प्रतीकची स्टोरी. नमस्कार, माझं नाव प्रतीक असून मी 22 वर्षाचा आहे. आज मी आपल्या सर्वांना माझ्या पहिल्या जहाजवीचा अनुभव सांगणार आहे. मी एक साधारण मुलगा आहे. महाराष्ट्रातल्या एका शहरात मी राहतो. मी वाणिज्य शाखेचा विद्यार्थी असून अभ्यासात मी बऱ्यापैकी आहे. आधी मी एक चांगला अभ्यासू विद्यार्थी होतो, पण कॉलेजला येताच माझी मैत्री काही वाईट सवयीच्या मुलांसोबत झाली. ते प्रत्येक मुलीला वाईट नजरेने पाहायचे. त्यांच्यासोबत राहून माझी दृष्टी बिघडत गेली. मग मी प्रत्येक मुलीला वाईट नजरेने पाहायला लागलो. माझं लक्ष नेहमी मुलींच्या छातीवर जायचं. पाहिलेल्या प्रत्येक पोरीचे कपडे उतरवून त्यांना शोधण्याचे स्वप्न मी पाहायचो आणि मूठ मारायचो. आजपासून 1 वर्ष आधीची ही गोष्ट आहे. कॉलेजच्या सुट्ट्यांमध्ये मी माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. सर्वांना भेटून मी फार खुश झालो. मला 2 मामा आहेत. लहान मामा आणि मामी वेगळ्या घरात राहतात. आजी आजोबांसोबत. माझे मोठे मामा मामी राहतात. छोट्या मामीचं नाव प्रगती आहे. पाहायला खूप सुंदर आहे. मी त्यांना कधीही वाईट नजरेने पाहिलं नव्हतं. पण एके दिवशी मी कोणत्या तरी कामानिमित्त छोट्या मामाच्या घरी गेलो होतो. मी पाहिलं की मामी कपडे धुवत होती. ती पूर्ण ओली झाली होती. जेव्हा ती उठली तेव्हा तिच्या शरीरात चिपकलेले कपडे पाहून माझी छाती धडधडायला लागली. पहिल्यांदा मी मामीच्या शरीराला लक्षपूर्वक पाहिलं. मग पाहतच राहिलो. काय होती मामीची, काय सांगू. मामी म्हणाली, काय झालं प्रतीक, काही काम होतं का? मामीचा आवाज ऐकून मी भानावर आलो. मी अडखळत म्हणालो, मी हा डब्बा द्यायला आलो होतो. आईने पाठवला आहे. असं म्हणून मी आईला डब्बा दिला. डब्बा देण्याच्या बहाण्याने पहिल्यांदाच मी तिच्या कोमल हातांना स्पर्श केला. स्पर्श करताच माझ्या आवाजात आणि अंगात एक वीज चमकली. मामीचे हात लावण्यासारखे कोमल होते. मग मी घरी आलो. पण आता माझं मन मामीला शोधण्यासाठी धडपडत होतं. आता मी रोज मामाच्या घरी जायला लागलो आणि तिच्याशी गप्पा मारायला लागलो. मी तिच्यासोबत चांगलाच मिसळून गेलो होतो. मामी माझ्यासोबत मजा करायची. एक दिवस मी मामीच्या घरी होतो. आम्ही दोघेही बोलत होतो. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. हाय राम, त्या पावसालाही आत्ताच यायचं होतं, असं म्हणून मामी उभी होऊन बाहेर जायला लागली. अरे प्रतीक, चल ना सोबत, गच्चीवर कपडे वाळत घातले आहेत ते काढून घेऊ, नाहीतर ओले होतील. मी मामीला मदत करायचं म्हणून तिच्यासोबत गच्चीवर गेलो. चांगलंच आहे की जोरात पाऊस नाही येत आहे. लवकर कपडे घेऊन खाली येऊ. मामी एवढंच बोलली आणि पाऊस जोराने सुरू झाला. आम्ही दोघेही पूर्ण ओलेच झालो. मी मामीकडे पाहिलं तर तिच्या ओल्या कपड्यांच्या आत तिची ग्रास स्पष्ट दिसत होती. मी तर तिच्या वक्षांना पाहतच राहिलो. तिचे कपडे तिच्या शरीराला चिपकत होते. मी तर फक्त तिला मागे ह्याच नजरेने पाहत होतो. तेवढ्यात मामी म्हणाली, काय बघत आहेस प्रतीक? मी दचकलो. काहीच तर नाही मामी. जे पाहायचं होतं ते दिसलं का? मामीने मला विचारलं. काय म्हणत आहात तुम्ही? मला सर्व माहीत आहे. मागच्या काही दिवसापासून तुझं लक्ष कुठे आहे? सांग, काय आहे तुझ्या मनात? मामी म्हणाली, आता खोटं काही बोलायची गरज नाही. मला छातीतल्या वक्षांना पाहतोस सध्या प्रत्येक वेळी. मला माहीत आहे. माफी माफ करा प्लीज. मामी म्हणाली, चोरी पकडली गेली तर माफी मागायला लागलास? मी बोलण्याच्या स्थितीत नव्हतोच. तुला एवढेच आवडतात का माझे बुब्स? मामीचे बोलणे ऐकून माझ्या मनात थोडी हिंमत आली आणि मी म्हणालो, मामी, मला तर तुम्ही पूर्णच आवडता. का तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही का? मी म्हणालो, नाही ना. मग तू एखाद्या मुलीला नागडे पाहिले आहेस का? नाही मामी, मी फक्त व्हिडिओमध्येच मुलींना नागडं पाहतो. मला नागडं पाहायचं आहे का तुला? हो मामी. असं म्हणत मी मामीला खुशीने आलिंगन दिलं. अरे आरामात, मामी हसत म्हणाली. मी नाही सांगू शकत की मला किती छान वाटत होतं. वाटलं की मी जमिनीवर नाही, स्वर्गात आहे. माझ्या तर हेही लक्षात नाही राहिलं की मी आणि मामी अजून गच्चीवरच होतो. मी त्या ओठांना चुसत राहिलो. माझे दोन्ही हात मामीच्या दोन्ही वक्षांवर होते. किती मुलायम बुब्स होते मामींचे. मी त्यांना कपड्यावरूनच दाबायला लागलो. मामी माझ्या चुंबनांना उत्तर देत होती. मी जोरात तिचे वक्ष मसलायला लागलो. मामीला वेदना होत होत्या. ती माझ्यापासून सुटायचा प्रयत्नही करत होती, पण त्यात ती यशस्वी होत नव्हती. मी मामीला खाली लटकवलं आणि तिचे कपडे काढायला लागलो. थोड्याच वेळात मामी माझ्या पूर्ण नग्न होती. तिचे उघडे वक्ष पाहून माझ्याने राहवले नाही आणि मी माझ्या मामीवर तुटून पडलो. तिचं एक स्तनाग्र मी तोंडात घेतला आणि चुसायला लागलो. मध्ये मी तिचे आंबेही दाबत होतो. मामी वेदनेने कधी ओरडायची, पण मी
माझे ओठ तिच्या ओठांवर ठेवून तिचा आवाज दाबून ठेवायचो. 7-8 मिनिटांपर्यंत मी तिला असं चुंबन केलं की काही विचारू नका. मग तिने मला ढकलून खाली लेटवलं आणि माझ्या अंगावर आली. आता माझ्या कपड्यांची वेळ आली होती. मामीला जास्त वेळ लागलाच नाही मला नांगरट करायला. आता मीही मामीसमोर पूर्ण नग्न होऊन लेटलो होतो. आम्ही दोघेही झोपलो. जर कोणी उभा होता तर तो माझा लवडा होता, जो मामीच्या पुच्छीत पुसायला उतावळा झाला होता. मामी माझा लवडा पकडून हलवायला लागली. मग त्याला आपल्या तोंडात नेऊन चोकोबारसारखं चुसायला लागली. माझी स्थिती बिघडत चालली होती. थोड्याच वेळात माझ्या लवड्यातून वीर्य निघणार होतं. मला जाणीव झाली आणि मी तिच्या तोंडून लंड काढून तिच्या बुब्सवर ठेवला. माझ्या लवड्यातून वीर्याची पिचकारी तिच्या बुब्सवर पडली. मी शांत होऊन तिच्या अंगावर पसरलो. थोड्याच वेळानंतर भानावर आलो तेव्हा पाहिलं की आम्ही अजूनही गच्चीवर होतो. मी उठून तिच्या ओठांवर परत माझे ओठ ठेवले आणि चुसणे सुरू केले. थोड्या वेळात आम्ही चुंबनानंतर दोघेही खाली वेगळे झालो. पाऊस अजूनही येतच होता, पण थोडा कमी झाला होता. आम्ही दोघे उभे होऊन कपडे खाली घेऊन आलो. खोलीत येताच मी मामीला पकडलं आणि तिला बेडवर झोपवलं आणि तिच्या अंगावर आलो. माझा लवडा तिच्या पुच्छीवर ठेवला आणि एक जोरात धक्का दिला. मामीची पुच्छी कसलेली होती, त्यामुळे तिच्या तोंडून मोठी किंकाळी निघाली. वेदनेने मामीच्या डोळ्यात अश्रूसुद्धा आले. मला त्यांच्या या स्थितीतून जाणीव झाली होती की तिची फार दिवसापासून कोणी जबाबदारी केली नव्हती. मी धक्के लावत गेलो आणि मामी वेदना सहन करत राहिली. थोड्याच वेळात तर मामीच्या वेदना कमी झाल्या आणि तीही मला साथ द्यायला लागली. आपली गाणी उचलून उचलून ती मला जाऊ देऊ लागली. काही वेळानंतर माझं पाणी निघायला लागलं तसा मी लंड बाहेर काढला आणि मामीच्या तोंडावर ठेवलं. मामी त्याला चुसायला लागली. मी माझं पूर्ण वीर्य मामीच्या तोंडात सोडलं. तिने ते पूर्ण चाटून पुसून घेतलं. मग तिने मला आलिंगन दिलं आणि भावनिक होत म्हणाली, आज खूप वर्षानंतर माझ्या पुच्छीची तहान विझवली आहे. तुझे मामा असे नाहीत झवायला. एक गोष्ट विचारू? मामी विचारली. लग्नाआधी तुम्ही झवला कधी आहात का? हो, माझ्या कॉलेजच्या बॉयफ्रेंडने कितीतरी वेळा मला झवलं आहे आणि त्यांच्या मित्राकडूनही मी झवले गेले आहे. कधी कोणी तुमची गाण मारली आहे का? हो, माझ्या बॉयफ्रेंडने एकदा मारली होती. माझ्याकडून मारून घेणार का? आता तुला जे काही करायचंय ते कर. आता तर मी तुझीच आहे. त्यानंतर मी मामीची गाण मारली. मामीने मला तिच्या कॉलेजच्या दिवसातल्या सुधाराच्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि तुझ्या कहाण्या ऐकून माझा लवडा परत उभा राहिला आहे. तर मग खुशाल त्याला आता आत घ्या. आणि परत एकदा आमच्यात उद्याचा कार्यक्रम सुरू झाला. मग मी माझ्या मैत्रिणींना घरीच घेऊन यायला लागलो. जाताना मी मामीला किस केलं. रस्त्यात एक माझा मित्र मिळाला. अरे प्रतीक, एक नवीन पॉर्न व्हिडिओ डाउनलोड केला आहे. मनातल्या मनात हसलो आणि म्हणालो, नाही पाहिजे. आता माझ्याजवळ त्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. माझ्या मित्राला काहीच कळले नाही आणि त्याला काही समजावायचा प्रयत्न पण मी केला नाही. त्यानंतर जेव्हाही वेळ मिळायचा मामाच्या घरी जाऊन मी मामीसोबत झवायचो. मग सुट्ट्या संपल्या. मी माझ्या कुटुंबासोबत गावाला गेलो. पण माझं मन तर अजूनही त्या गावातच मामीजवळ अडकलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही प्रतीकची स्टोरी नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय तुम्ही माझ्या चॅनल शेअर करत नाही, व्हिडिओ शेअर करत नाही, तर प्लीज माझ्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद.